नमस्कार मित्रांनो, मी बंडुशा गायकवाड. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रेल्वे पीएफ म्हणजे प्रोव्हिडंट फंड कसा विड्रॉ करायचा. संपूर्ण ऑनलाईन प्रोसेस आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवणार आहे लाईव्ह करून. जर तुम्ही रेल्वेमध्ये कर्मचारी आहात किंवा तुमच्या ओळखीमधील कोणी रेल्वेमध्ये काम करत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी कंप्लीट प्रोसेस, लागणारी कागदपत्रे आणि किती दिवसात पैसे मिळतात हे सर्व सांगणार आहे. रेल्वे पीएफ म्हणजे काय? रेल्वे कर्मचारी यांचा पीएफ सामान्यतः एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजेच ईपीएफओ किंवा रेल्वे इंटरनल पीएफ सिस्टम अंतर्गत मॅनेज केला जातो. यामध्ये रेल्वे कर्मचारी दोन प्रकारचे असू शकतात. जुने कर्मचारी पीएफ स्कीम आणि नवीन कर्मचारी एनपीएस म्हणजे नॅशनल पेमेंट सिस्टम. आज आपण पीएफ विड्रॉल कसा करतात ते पाहणार आहोत. पीएफ मधील पैसे हे रेल्वे कर्मचारी कोणत्या कोणत्या कारणांसाठी काढू शकतात. तर कारण जसं की रिटायरमेंट झाला म्हणजे व्यक्तीची सर्व्हिस ही पूर्ण संपली आणि तो व्यक्ती रिटायर झाला, मग त्याचे पीएफचे पैसे तो विड्रॉ करू शकतो. कोणी रिझाईन केला असेल, काम सोडलं असेल तेव्हा विड्रॉ करू शकतात. घरामध्ये कोणी आजारी पडलं तर त्यासाठी मेडिकल इमर्जन्सीसाठी पैशाची गरज असते तेव्हा ते विड्रॉ करू शकतात. किंवा घरामध्ये मॅरेजसाठी एखाद्या मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, घरामध्ये लग्नाचा कार्यक्रम असेल तर तेव्हा पैसे विड्रॉ करता येतात. किंवा हाऊस कंस्ट्रक्शन, घरामध्ये काही काम करायचं असेल, घर रिपेअरिंगचं वगैरे, तर हाऊस कंस्ट्रक्शन म्हणून पैसे विड्रॉ करू शकतो आपण. आणि 5 वर्ष कामाला पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पार्शल विड्रॉ सुद्धा करू शकता. तर अशा कारणांसाठी तुम्ही तुमच्या पीएफ मधील जमा पैसे विड्रॉ करू शकता. पैसे विड्रॉ करण्यासाठी फक्त तुम्हाला एक अर्ज द्यावा लागतो आणि त्या अर्जामध्ये कारण नमूद करावं लागते की तुम्ही हे जे पैसे यांपैकी कोणत्या कारणासाठी विड्रॉ करत आहात. जसे की घरातील एखादी मुलगी किंवा मुलगा असेल आणि त्यांच्या लग्नासाठी तुम्ही पैसे विड्रॉ करत आहात, तर मग ऍप्लिकेशनमध्ये त्या मुलीचं किंवा त्या मुलाचं लग्न कधी आहे, लग्नाची तारीख, परत त्या मुलीचं किंवा मुलाचं नाव मेन्शन करावं लागतं आणि त्यांच्यासोबत तुमचं नातं काय आहे त्याचं एक कागदपत्र सादर करावं लागतं. हे झालं डॉक्युमेंटचं. चला मित्रांनो, कॉम्प्युटरमध्ये बघूया की कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. व्हिडिओला सुरुवात करू. कॉम्प्युटरमध्ये सगळ्यात आधी तुम्हाला कोणताही ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. नंतर ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचं आहे HRMS आणि सर्च करायचं आहे. सगळ्यात वरती तुम्हाला दिसेल इंडियन रेल्वे ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट सिस्टम, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला रेल्वेपासून एक HRMSचा ID मिळाला असेल तो ID मध्ये टाकून घ्यायचा आहे. नंतर पासवर्ड टाकायचा आहे. कॅप्चा जसाच्या तसा टाकून लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. इथे बघा आता काय लिहून आलं, युअर लॉग इन अटेम्प्ट वॉज नॉट सक्सेसफुल ड्यू टू बॅड क्रेडेन्शियल. याचा अर्थ की आपण जो पासवर्ड टाकलेला आहे तो चुकीचा आहे. तर इथे घाबरून जायचं नाहीये. तर त्यासाठी बघा खालती इथे फॉरगॉट पासवर्ड ऑप्शन दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथे पुन्हा HRMS ID टाकून खालती डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायचे आहे. डेट ऑफ बर्थ टाकण्यासाठी जसं तुम्ही तिथे क्लिक कराल, सर्वात आधी तुम्हाला तुमचं जन्माचं वर्ष निवडून घ्यायचं आहे, जे काही तुमचं जन्माचं वर्ष असेल ते. त्यानंतर महिना निवडून घ्यायचा आहे आणि मग नंतर तारीख निवडायची आहे. अशा प्रकारे डेट ऑफ बर्थ येईल. नंतर रजिस्टर मोबाईल नंबरमध्ये जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो टाकून घ्यायचा आहे आणि खालती सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. OTP रजिस्टर मोबाईलवरती आलेला असेल तो OTP मध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर न्यू पासवर्डमध्ये पासवर्ड बनवून घ्यायचा आहे आणि तेच पासवर्ड खाली कन्फर्म पासवर्डमध्ये लिहायचं आहे. आता इथे पासवर्ड कशा प्रकारे बनवले जाते ते वरती दिलेलं आहे बघा. फॉलोविंग कॅनॉट बी पार्ट ऑफ युअर पासवर्ड. बघा इकडे पासवर्ड का घेत नाहीये, कारण वरती दिलेलं आहे टेस्ट 123 1234 12345. म्हणजेच आपण जे पासवर्ड बनवणार आहोत त्यामध्ये @ किंवा हॅशच्या नंतर 123 1234 12345 असं सलग नाही आलं पाहिजे. पासवर्ड जो इथे बनवणार तो जरा डिफरंट असला पाहिजे. तर डिफरंट पासवर्ड बनवून घ्यायचा आहे आणि नंतर खालती पासवर्ड चेंज यावरती क्लिक करायचं आहे. पासवर्ड चेंज सक्सेसफुली लिहून आला. आता पुन्हा इथे युजर नेम आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. पुन्हा रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP आलेला असेल तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा पेज तुम्हाला येईल. इकडे तुम्हाला स्किप टूअर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची सर्व माहिती दिसेल. तुमचं नाव, तुमचा HRMS ID, IPS ID, डेट ऑफ बर्थ, जेंडर, मोबाईल नंबर, ईमेल ID सर्व दिसेल.
बाजूला सर्व्हिस डिटेल्समध्ये तुमचा सर्व डिपार्टमेंट, तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करत आहात, डेझिग्नेशन वगैरे सर्व दिसेल. तुम्हाला इकडे माय इनबॉक्सच्या खाली एम्प्लॉई सेल्फ सर्व्हिस यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज येईल. इकडे तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इकडे तुम्हाला दिसेल लोन अँड ॲडव्हान्सेस. इथे अप्लाय फॉर PF/व्यू प्रिव्हियस ॲप्लिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला दिसेल PF लोन ॲप्लिकेशन म्हणून. इथे खालती लिहिलेलं बघा, PF ऋण आवेदनों की सूची लिस्ट ऑफ PF लोन ॲप्लिकेशन. इथे न्यू ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पेज येतो. इकडे तुम्ही सर्व आधी काढलेले PFची इन्फॉर्मेशन वगैरे असते ते इकडे स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इथे बघा PF लोन ॲप्लिकेशन डिटेल्स, इथे क्लिक करून टेम्पररी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे विड्रॉल रिझन यामध्ये जसं तुम्ही क्लिक कराल इथे तुम्हाला वेगवेगळे रिझन पाहायला मिळतात, म्हणजे कोणत्या कारणासाठी तुम्हाला PF विड्रॉ करायचं आहे. तर आता मी ज्यांचा फॉर्म भरत आहे ते त्यांच्या पुतणीच्या लग्नाकरता PF विड्रॉ करत आहेत, म्हणजेच भावाच्या मुलीच्या लग्नाकरता. तर इथे बघा 4 नंबरला ऑप्शन आहे सँक्शन फॉर मॅरेज बेट्रॉल यावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला अधिकतम योग्यता म्हणजे मॅक्झिमम इलिजिबिलिटी म्हणजे किती मॅक्झिमम तुम्हाला PF मिळू शकतो ते तुम्हाला तिथं बाय डिफॉल्ट दिसेल. ती पूर्ण अमाऊंट तुम्ही विड्रॉ करू शकता किंवा तुम्हाला जी रिक्वायर आहे ती तुम्ही टाकू शकता. जसं की मी रिक्वायर आहे ती इथे टाकली. त्यानंतर इथे खाली आश्रित नाम टिप्पणी, इथे जी मुलगी किंवा जो मुलगा ज्याच्या लग्नासाठी तुम्ही PF विड्रॉ करत आहात त्यांचं इथे नाव लिहून घ्यायचं आहे. नंतर इथे दस्तावेजमध्ये चूज फाईलवरती क्लिक करून ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो इथे अपलोड करून घ्यायचा आहे आणि अपलोडवरती क्लिक करायचं आहे. फाईल अपलोडेड सक्सेसफुली लिहून येईल. त्यानंतर खालती व्ह्यूचं ऑप्शन येईल. नंतर सर्वात खाली असं स्क्रोल करून यायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. असं लिहून येईल. कन्फर्मसाठी पुन्हा येसवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा रजिस्टर मोबाईलवरती OTP येणार आहे. तो OTP ID मध्ये लिहायचा आहे OTP आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. OTP टाकून घ्यायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे लिहून येईल. ॲप्लिकेशन नंबर आलेला असेल आणि फॉरवर्डेड टू SMADXU असं लिहून आलेलं असेल. पुढील 24 ते 48 तासामध्येच PFचे पैसे जे आहेत तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने घर बसल्याच, जर तुमच्याकडे कॉम्प्युटर असेल तर कॉम्प्युटरने किंवा मोबाईलमधून सुद्धा हा फॉर्म भरू शकता. फक्त मोबाईलमधून फॉर्म भरण्या अगोदर जे ॲप्लिकेशन आहे त्याचा फोटो तुमच्या मोबाईलमध्ये काढून घ्यायचा असतो. तर आशा करतो मित्रांनो व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया ही माहिती तुमच्या रेल्वेमध्ये जॉब करणाऱ्या गरजू मित्रांना द्या. व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितींकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.